एवढं होतं पटापटा वाढत आहे सगळं 40 दिवसात होय ना 40 दिवसात गदकण्याच्या गदकण्या होतं दोन डायरेक्ट ऑटोमेशन आहे बटन दाबलं की सगळं आता हे उघडं ठेवलं नाही का तेवढं तिकडे याला पाहिजे हँडल आहे काय बारदन वरती होत्या खाली लागन तवा हा कशानुसार मागं हँडल आहे कमन केलं पण ते वरती खाली कधी करायचं जे म्हणजे आपल्या याच्यानुसार जर समजा ऊन बिन त्यांच्या याच्यानुसार किंवा वारं त्यांना लागून घ्यायचे काही वॅक्सिन बिक्सिन असते तर वरती करून घ्यायचं वारा नाही लागलो पाहिजे त्या हिशोबाने चाल वाचलंय तर उघड आहे स्ट्रॉंग आहे का हा म्हणजे नंतर नाही रे दुखत नंतर तर स्ट्रॉंग आहे असं का आता काहीच नाही आहे का नाही पिल्लाचे अजून हा एकदम काय म्हणतो आपल्याला काहीच नाही direct वाचत नाही. आता हे 5,000 पिल्ल सध्या किती पिल्ल आहे काम बघ ना पुढे सगळे कॉन्क्रीटचं काम केलंय हा पाहिलं ना ते आल्याला होय आता हे सध्या किती पिल्ल आहे काय ते टोटल 5,000 आहे 5,100 काहीतरी सांगते एक्स्ट्रा 100 आले आहेत आता हे कॉन्क्रीटचं कमन केलं स्ट्रॉंग एकदम बांधकाम भक्कम करायचं उडू नये म्हणून हा जे बांधकाम हो बरोबर तिकडून वारं घुसलं तर उडू नये म्हणून बरोबर काहीच केलेली नाही ते म्हणते ना रेकॉर्ड होतंय दुसरं काही नको बोलू थांब ते म्हणतात फिरत्यान लगेच मम्मीला होय आता याच्यातून काय जातं बोलू ना आपण इकडे मम्मीला direct. हे काय आलं होय याच्यातून काय जातं याच्यातून फिडर आहे की खाद्य खाद्य हे फिडर हा इथून खाली येणार अंकल इथून लोक आला हे बघ इकडे सिस्टीम बघ हां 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 आता इन्व्हर्टर ते कायसाठी कॅमेऱ्यासाठी अरे इन्व्हर्टर कायसाठी इन्व्हर्टर हे सगळं समजा लाईट गेली तर इन्व्हर्टर हे सगळं लाईट चालणार बरं ऐक ना आता घेऊन गेलो तुम्ही आपण लाईट संपली होती माहिती आहे खत आणायचं आणि याच्यात टाकायचं साठी वॅक्सिन स्टोअरसाठी बर्फ हा ते माहिती मला याच्यात आहे ना खाद्य टाकायचं आणि ते शेवटपर्यंत कसं प्रेशरने जातं नाही इथं बटन डायरेक्ट चालू होणार इथून चालू केलं का जरूर सगळं लोड होणार लोड होणार तर सगळं त्याच्यात फिटिंग चालू म्हणजे इथं स्लॉट आहे हे लॉक केलेले आहे सगळे मशीन इथून हे बघ इथून लॉक केलेलं आहे इथून लॉक केलेलं आहे ते लॉक उघडायचं का जेवढी लागते तेवढीच ऑन ठेवलेली ते लॉक उघडायचं हा मग उघड बरं याचं लॉक उघड बरं खाद्य येणार याचं लॉक उघड बरं लॉक लगेच पडेल खाद्य नळीमध्ये असतं ना असं आहे का आज सिस्टीम हा म्हणजे ही पट्टी आहे का इकडं लोटायची पुढं ऐक ना आता हे अख्खं म्हणजे हे बकेट हालत चालत तिकडं नाही इथून फक्त लोड होणार हे इथंच राहणार आणि जेव्हा पोल्ट्री साफ करायची असणार हे सगळं पूर्ण मग याच्यात जातं का म्हणजे ह्याच्यातून याच्यात जातं पण जातं कसं पाणी तर नाही ना ते नाही पाणी नाही खाद्य आहे ना खाद्य आहे मग ते प्रेशर जे जातं का हा प्रेशरने जातं एका सप्लाय त्याला इथून मशीन आहे मोठं मशीनच इकडे डायरेक्ट इथून लोड केलं जोरात वाजणार ते इथून प्रेशरने शेवटच्या टोकापर्यंत खाद्य भरतं डायरेक्ट असं म्हणजे तो जो व्हॅक्सिनवाला आला ना तो म्हण मी याच्यापेक्षा भारी म्हणजे आणि हे काय काम हे नाही पाण्याचं का पाण्यासाठी इथं लेवल कळते पाण्याची हां आता स्टोरेज माल आहे आता हे पण लॉक असतं काय नाही पाणी चालू आहे पाणी ते चोच मारून आहे ना सिस्टीम जेव्हा पक्षी चोच मारणार तेव्हा ते पाणी निघणार मग त्याला कसं काय कळतं चोच त्याला ते मारायचं हुशार ना मग तेवढं कुठेतरी टोच मारून पाहणार हा त्यांना कळत इथं पाणी येतंय म्हणून मग तिथं टोच मारून पाणी पिणार. मग तुम्ही शिकित नाही का नाही काही विषय आणि लस द्यायला कसं जेव्हा करता लहान असेल तेव्हा त्यांना भांड्यात ठेवावं लागतं फक्त पाणी हां हां कोणत्या भांड्यात ते दाखव ठेवलेले मॅन्युअल ठेवलेले दोन-तीन. मी फक्त पक्षी जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आता हे भांड्याने आता हे भांड्यानेच पिऊ राहिले हे ना दिवस झाले का हे काढून टाकायचे मॅन्युअलवाले सगळे भांडे आणि जेवण सुद्धा हा मी मग ह्याच्यातच राहणार फक्त मेन याच्यामध्ये तेव्हा पाणी पिताना तुला याला काहीच काम नाही आणलं फक्त खायचं नाही हाकायचं हां नंतर डायरेक्ट कापायचं ते बघ पाणी पितोय पक्षी ते बघ एक काळा आहे त्याच्यात चुकून काळा आलेला आहे बरं ते महाग जाईल कडकनाथ होय आता याला लस द्यायची असलो तुम्ही इकडून तिकडं सेग्रिगेट कसं करता याला लस द्यायची असेल तुला सांगतो आता लस कशी घेतली आम्ही तो असता त्याच्या काय असे त्याच्या काय असतात एक मशीन Injection. ते येणार दोन असे पिल्लांचे छाट्या धरणार कचकन लगेच एक असं ते धरले इकडे शिक हा हे पार्टीशन हे इकडे शिक असं पुढं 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 शिक हे पण आपल्या जागेनुसार आलं तर याला उचलून ठेवावं लागत हां हा हे पार्टिशन तयार करून घेतलेले उचलून ठेवावं लागतं का हा ते तयार करून सगळे तयार करून घेतलेले हे स्वस्त झालेले नाही हे मागे थोडे तेले स्वस्त झालेले पार्टिशन दिले स्वस्त काम झालेले साहिल टोटल एस्टिमेशन खर्च किती टोटल 21 lakhs 21 lakhs आणि सगळ्यात जादा कॉस्ट काय आली ती शेडला कशाला हा याला पूर्ण बिल्ड करायला परत हे दोन मशीन बस यालाच सगळं काम एकदम भक्कम केलेलं आहे 5,000 काही पक्षी. विषयच नाही. हे बघ CCTV कॅमेरा पाहते आता आपल्याला तिकडे पाहत असतील मी फोटो काढतो